Probably in the family. Credit cards and the scammers. Hitting the licks in the van. Legacies, family. Wait and see, look like a panda. Going out like a Montana. Honey killers on the helmets. अरे मी गच्चीवरच नाही उतरला गेले. एटीएम पण आवडाली थोडत नाही आता एवढी. अरे ती थॉम्सन घे तू, इतका बनते आणि डॅमेज होऊन टाकून फक्त सप्रेसर पाहिजे. आणला का? करू मदत. मार रे बाबा. बॅक साईडला प्लेयर ये लवकर. तुझा इथं तू तिकडचा तू दिसतो. हे बाई इथं प्लेयर आला, पाय प्लेयर आला स्कूल मध्ये. हे बाई इथं बाहेर नॉक तू केला का? समोर प्लेयर आहे पाय, तू नॉक सोड, तू नॉक सोड. ये इकडे. मार तू, तेव्हा तुला मार केली. मी गन बिन पाहतो कोणती. अरे काहीच नाही माझ्याकडं. मी डायरेक्ट तुझ्यासाठी काही लुटत नाही. मार गाडी आली, गाडी आली. आरपीजी फेकून दे रे तू. राईट साइडला आहे तू. बग्गी पाय, बग्गी मार. अरे बग्गी. झाडाच्या तिथे अराबा मला येत नाही. प्ले रे समोर झाडाच्या. बँडेज बिंडेज असला तर फटक्यान ड्रॉप कर. तिथं झाडाच्या तिथे प्ले रे. फटक्यान बँडेज ड्रॉप कर, फटक्यान. ओपन मध्ये नको जाऊ. झाडाच्या तिथं प्ले रे. अरे माझ्या स्कोपला पण काय झालं काय माहिती भाऊ. डायरेक्ट ओपन होऊ राहिला, होल्ड नाही होते.
ओपन डायरेक्ट ओपन राहतो. दिला त्याच्या गावाचा. अरे एटेक्स बिटेक्स नको देऊ रे मला. आणला का? कुठला मारला? अरे बोले तुला सांगू राहिलो, प्लेअर आला. तुझ्या नादात मी पण मारा ना त्याला. रिवाइव दे लवकर. मार त्यात, मार. वरती आला. हा ते जाई तू आता. मी तुला कधीचा आवाज समोरून नको घेऊ. अरे काय इथं फर्स्ट एड भेटलं पाय. मार फर्स्ट एड लवकर. प्लेअर आला. रिलोड करून. एक नंबर. ओपन करून काय रिकाम स्टँड देतो रे. थांब येऊ दे त्याच्या प्लेअर. मार. हा एक नंबर. नको करू फिनिश. हेल्प करून घे.